नमस्कार मित्रांनो, चला तर आज आपण नेचर ड्रॉइंगचं या ठिकाणी ड्रॉइंग करू आणि ड्रॉइंग करून आपल्याला कलर काम करायचं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय की आपण ज्यावेळेस ड्रॉइंग निवडतो किंवा एखादा वस्तूचं ड्रॉइंग करतो, तर त्यावेळेस आपल्याला निवडत असताना किंवा त्याची जी ठिकाण आहे किंवा जी ठेवण्याची पद्धत आहे किंवा ती आय लेवलला कशा पद्धतीने ठेवलं पाहिजे याचा अभ्यास आपल्याला झाला पाहिजे आणि त्याच पद्धतीने ठेवून आपण ते ड्रॉइंग करणार आहोत. तर आय लेवलला ड्रॉइंग केल्यामुळे काय होतं, जास्तीत जास्त आपल्याला डीपमध्ये आणि पर्स्पेक्टिव्हचा अभ्यास या ड्रॉइंगमध्ये होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, ड्रॉइंग करता आपण काय करतो, वरतून आपण ड्रॉइंग करतो. म्हणजे जसं आहे तसं एखादं जर ड्रॉइंग आपल्याला पानात सांगितलं तर आपण वरून पाहिल्यासारखं आपण ड्रॉइंग करतो. असं न करता त्याचं पर्स्पेक्टिव्हमध्ये आपल्याला ड्रॉइंग करायचं आहे. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, पर्स्पेक्टिव्हमध्ये आपल्याला ड्रॉइंग करत असताना याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर आता पर्स्पेक्टिव्हचं ड्रॉइंग आपण या ठिकाणी केलेलं आहे. आता हे ड्रॉइंग केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती कलर काम करायचं आहे. आता कलर काम करत असताना लक्षात ठेवा, आपल्या डार्क टू लाईटकडे या ठिकाणी जायचं आहे. तर प्रथमतः त्या वस्तूचं किंवा त्या नेचर ड्रॉइंगचं किंवा त्या पानाचं कलर कसा आहे, तर तसा तो अगोदर कलर बनवून घ्यायचा आणि कलर द्यायला सुरुवात करायचं. तर या पद्धतीने आपण कलरचं काम करू. अगोदर डार्क टोन त्यातला देऊन घेणार आहोत आणि सुरुवात करू आपण की अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी त्याचं काय करायचं, पूर्ण कलर काम करून घ्यायचं आहे. म्हणजे जसं आहे तसं एक पूर्ण टोन आपल्याला एक देऊन घ्यायचा आहे आणि कलरचा टोन देऊन घेतल्यानंतर आपण या ठिकाणी काय करणार आहोत, त्याच्यावरती टोन तयार करणार आहोत की डार्क टू लाईटचे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशात हे डार्कमध्ये आपण थोडंसं टोन काढतो आहे. काही डार्कच्या खालच्या बाजूला आपण डार्क दाखवतो आहे. तर हे दाखवलं पाहिजे आपल्याला. त्याच्यामध्ये घनता आणखीन दिसून येते, गोलाई दिसून येते किंवा त्याच्यावरचा या ठिकाणी इफेक्ट जो आहे तो या ठिकाणी दिसून येतो. तर लक्षात ठेवा, आपण जे मेन पान आहे त्याचा ग्रीन कलर, तर त्या ग्रीन कलरमध्ये आपण आता देऊन घेऊ. कारण आपल्याला जो वाळलेलं पान असतं ते झालेलं आहे आता ग्रीनमध्ये. त्याचा जो काही पार्ट ग्रीनमध्ये आहे तर तो ग्रीनमध्ये कसा दाखवता आला पाहिजे या संदर्भात आपण ते आता शेडिंग करणार आहोत. आता ही शेडिंग पूर्ण फ्लॅट रंग द्यायचा. अगोदर सुरुवातीला कधीही फ्लॅट रंग द्यायचा आणि फ्लॅट रंग दिल्यानंतरनं त्याच्यावरती आपल्याला काम करता. खरं तर पद्धत अशी की डार्क टू लाईटची पद्धत आहे, परंतु विद्यार्थी मित्रांनो, एकदा आपण टोन तयार करून घ्यायचा आणि तो मिडल टोन दिल्यानंतरनं जर त्याच्यावरती डार्क आणि लाईटचे जर तुम्ही काम करा तर आणखीन बेटर होऊ शकतं. आता हे पहा, मी एक टोन पूर्ण दिलेला आहे. आता याच्यावरती काही ठिकाणी डार्क टोन या ठिकाणी करणार आहोत, त्याच्यानंतर काही लाईट टोन आपण करणार आहोत. या ठिकाणी आपण काय करणार, पानाच्या खाली जी सावली असते, शाडू जी असते, ती शाडू आपण या ठिकाणी दाखवतो आणि ती सावली कशा पद्धतीने किंवा शाडू कशा पद्धतीने दाखवता येईल, पण तेच टोन आपल्याला डार्क टू लाईट या ठिकाणी करायचं आहे, दाखवायचं. आता पहा, याच्यावरती आपण हायलाईटचं काम करतो. हायलाईटची टोन आपण टाकतो आहे. म्हणजे पानावरची जी वाळलेले पान असतात त्याचे हायलाईट टोन कसे असतात, तर ते टोन आपण या ठिकाणी टाकतो आहे आणि तो टोन झाल्यानंतर आपण मग त्यातले डिटेल जे काम असतं तर ते काम करायचं आहे, त्याच्यावरती मर्ज करायचं आहे. दुसरं पान आहे तर ते दुसरं पान आपण ग्रीनमध्ये आहे, तर ते ग्रीनमध्ये पूर्ण एक टोन, आंब्याचं पान जे आहे तर ते एक टोन पूर्ण आपल्याला देऊन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरनं त्याच्याजवळचं आपल्या डार्क टू लाईट करतात. आता याच्यामध्ये कसं केलेलं आहे, पूर्ण एक टोन जो आहे डार्कचा तो देऊन घेतलेला आहे पूर्ण आणि तो देतो आहे आपण. आणि हा दिल्यानंतरनं काय करायचं आहे, याच्यावरती मग त्याच्याचे जवळचे काही टोन असतात, तर याच्यामध्ये मग ग्रीन आहे, त्याच्यानंतर ब्ल्यू रंग आहे, त्याच्यानंतरनं आपल्याला थोडासा ब्लॅक रंग टाकायचा आहे, त्याच्यानंतर त्याचा येलो रंग टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने करून मिक्स करून आपण या ठिकाणी टोन तयार करून तो पानाला पूर्ण एक शेप देऊन घ्यायचा आहे. म्हणजे टोटल एक फ्लॅट पद्धतीने देऊन घ्या अगोदर आणि हे देऊन झाल्यानंतर आपण मग करणार आहोत.
आता विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्ण रंग आपण देऊन घेतलेला आहे. आता पूर्ण रंग दिलेला आहे. आता याच्यावरती आपला डार्क टोन दिसतोय. आता आपण याच्यावरती काय करणार आहोत, एक डिटेल बारीक जे काम असतं तर ते बारीक काम आपण या ठिकाणी करायला सुरुवात करणार आहोत. आता त्याच्यावरती जी मेन महत्त्वाचं आता हायलाईटमध्ये काम करणार. आता हा जो आहे जी वस्तूची किंवा जे नेचर ड्रॉइंग आहे तर त्याचं जी देठ असतं तर देठापासून जी ते मधली जी शिरा असते त्या शिरा जी असतात तर त्या शिऱ्याचं आपण या ठिकाणी रेखाटन करतो किंवा त्याच्यावरची हायलाईट दाखवतो. ते हायलाईट दाखवणं कशा पद्धतीने केलं पहिलं, याच्यामध्ये थोडंसं मग येलो रंग घ्या. येलो रंगातून नंतर त्याच्यावरती व्हाईट मिक्स करा आणि या पद्धतीने तुम्हाला थोडासा ब्ल्यू मिक्स करून आपल्याला द्यायचा आणि त्याच्यावरती हायलाईट करून आपण काढतो आहे. तर त्याच्या अगोदर शेर जे असते त्या शेरा जे असतात तर त्या काढण्याचा प्रयत्न करा जास्तीत जास्त. आणि याच्यावरती सुद्धा 3, 4, 5 टोन आपण दाखवू शकतो. म्हणजे जिथं प्रकाश पडला आहे तिथं तो हायलाईट दाखवायचा आणि जिथं डार्क आहे तर थोडासा तिथं मर्ज करून घ्यायचा आहे. ज्या आतमधल्या जे शेर असतात तर ते शेर आपण या ठिकाणी लाईटच्या टोनने आपण दाखवतोय. तर ते लाईट टोन घेऊन आपल्याला त्याच्या शेरा या ठिकाणी काढायचा आहे ते दाखवायचं आपल्याला. तर पहा या पद्धतीने आपण दाखवायचं कशा पद्धती. त्याच्यावरती सुद्धा आपल्याला 3 टोन किंवा 2, 3, 4 टोन आपण दाखवू शकतो. डार्क टू लाईट तो दाखवू शकतो. तर अशा पद्धतीने बारीक डिटेल्स काम आपल्याला त्याच्यामध्ये करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जितकं तुम्ही बारीक व्यवस्थित डिटेल काम करणार तेवढं वस्तू चांगली दिसते, त्याच्यावरती गोलाई चांगली दिसते आणि वस्तू एकदम जशी आहे तसं आपल्याला या ठिकाणी दिसते. आता पहा शेरा जे आपण काढतोय तर या पद्धतीने आपल्याला त्याच्यावरती शेरा काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती पुन्हा डार्क टू लाईट टोन आपल्याला दाखवायचा आहे. नंतर विद्यार्थी मित्र त्याच्या हायलाईटचं काम जे आहे तर त्या हायलाईटचं काम आपण करतोय. त्याच्यावरती जी डार्क टोन झाला त्याच्यानंतर मिडल झाला तर त्याच्या हायलाईटची टोन आपण दाखवतो. जिथं प्रकाश पडलेला आहे, जिथं ती वस्तू किंवा नेचर जे आहे, जे पान आहे, जिथं जास्त असं वरती आलेला भाग आहे तर त्या भागावरती आपण या ठिकाणी हायलाईट दाखवतोय. आणि काही डिटेल्स पाहा. आता या ठिकाणी शॅडो दाखवतो आपण खाली डार्क म्हणजे पाण्याची सावली जी पहिले त्या खाली ती सावली आपण या ठिकाणी खालच्या पानावरती दाखवतो जेणेकरून ते पान वरती दिसल्यानंतर आणखी काय भेटवतं. आता या ठिकाणची थोडीशी सावली. आता काही डिटेल्स काम आपल्याला याच्यामध्ये करायचं आहे. बारीक बारीक काम असतं त्याच्याकडे पाहून आपल्याला काम करायचं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा की बारीक जे काम दिसतं तर ते काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे.
विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं काम कंप्लीट झालेलं आहे. आता बारीक डिटेल आणखीन भरपूर काम करतं, तर बारीक डिटेल्स आपण या ठिकाणी काम करून मर्ज करतो आहे. आता याची आपण या ठिकाणी काय शाडू दाखवणार आहोत. आता शाडू जी असते ती कशी असते, ती सावली कशी पडली ते सावली आपण दाखवतो आहे. ते पहा, म्हणजे ज्या पद्धतीने आपण सावली दाखवतो आहे, तर कसं त्या पानाची सावली पडलेली आहे ती सावली आपण ग्रे कलरमध्ये दाखवू शकतो, किंवा जर व्हाईट रंगावरती असं तर त्या पानाचेच रंग जे असतात, तर पानाचा जो कलर असतो त्यातलेच लाईटवर थोडासा टाकून आपण या ठिकाणी त्याची सावली किंवा शाडू दाखवू शकतो, जेणेकरून त्या वस्तूला घनता प्राप्त, ती वस्तू आय लेवलला आहे किंवा अद्दर आहे, काही पार्ट जो आहे तो वरती आलेला आहे, तर त्या पार्ट आपल्याला या ठिकाणी शाडू मार्फत दिसतो. तर या ठिकाणी वस्तुचित्रामध्ये किंवा नेचर ड्रॉईंगमध्ये आपल्याला शाडू खूप गरजेची असते. सावली जर आपण दाखवला तर नक्कीच वस्तू जमिनीवर ठेवली आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी ड्रॉईंग आपलं कंप्लीट झालेलं आहे. आणि नेचर ड्रॉईंग तर नक्कीच तुम्हाला जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.